आता आपण पाहणार आहोत पूर्ण भविष्यकाळ म्हणजेच फ्युचर परफेक्ट टेन्स. पाहूयात वाक्य. I will have gone. You will have gone. He will have gone. She will have gone. It will have gone. तसंच इथे सुद्धा we will have gone, you will have gone आणि they will have gone. असं आहे. इथे फ्युचर दाखवण्यासाठी आपण will चा वापर केलेला आहे आणि परफेक्ट दाखवण्यासाठी have आणि त्याच्या पुढे क्रियापदाचं तिसरं रूप वापरलेलं आहे. बघा, shall have म्हणजेच असेन किंवा असू, will have असेन, असेल, असाल, असशील, असतील. शाल मध्ये आपण पुढील किंवा भविष्यामध्ये जी क्रिया करणार आहोत ते सांगतो. उदाहरणार्थ, मी 10 वाजता खाल्लेले असेल. I shall have eaten by 10 o'clock. तू माझ्या अगोदर 1 जुलैला आलेला असशील. You will have come before me by 1st of July. ती 1 जुलैला आलेली असेल. She will have come by 1st July. आता आपण पाहणार आहोत वाक्याचे 4 प्रकार. मी गेलेलो असेन. I shall have gone. मी गेलेलो असेन का? Shall I have gone? मी गेलेलो नसेन. I shall not have gone. मी गेलेलो नसेन का? Shall I not have gone? नियम असा आहे, पूर्ण भविष्यकाळ जेव्हा एखादी क्रिया भूतकाळात, वर्तमान काळात किंवा भविष्यकाळात सुरू झालेली असते आणि भविष्यकाळात संपलेली असते, ती संपलेली नेमकी वेळ व संपलेली क्रिया दाखवण्यासाठी आपण पूर्ण भविष्यकाळ वापरतो. उदाहरणार्थ, मी 3 तारखेला सायंकाळी 7 वाजता अमेरिकेला पोहोचलेलो असेन. ऑन 3rd I will have reached at America by 7 o'clock. मला वाटतं रिझल्ट नंतर तो रडलेला असेल. I think he will have cried after the result. त्याने आज संध्याकाळी 5 वाजता अभ्यास केलेला असेल. He will have studied in the evening at 5 o'clock. We use the future perfect to say that something will be ended, completed or achieved by a particular point in the future. आता पाहूया फ्युचर परफेक्ट टेन्सची काही वाक्य. मी गेलेलो असेन का? Shall I have gone? तू गेलेला असशील का? Will you have gone? तो गेलेला असेल का? Will he have gone? ती गेलेली असेल का? Will she have gone? आम्ही गेलेलो असू. We will have gone. तू झोपलेला असशील का? Will you have slept? अजय खेळायला आलेला नसेल. अजय will not have come to play. ती नाचायला आलेली नसेल. She will not have come to dance. तो खेळायला आलेला नसेल. He will not have come to play. तो गेलेला नसेल का? Will he not have gone? तो का आलेला नसेल? Why will he have not come? अनिता आलेली नसेल का?
Will Anita not have come? ती का गेलेली नसेल? Why will she not have gone? त्याने काय केलेले असेल? What will he have done? तुम्ही कसे गेलेले असाल? How will you have gone? तो कसा आलेला असेल? How will he have come? Subscribe to my channel. Click on bell icon to get notification about new video.